वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कसे आहात तुम्ही सर्वजण? आय होप तुम्ही सर्वजण चांगले असाल. तर आज आहे मकर संक्रांत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी जाऊन पूजेची तयारी करते. तोपर्यंत मी काल मार्केटमध्ये काय काय खरेदी केले आहे ते तुम्ही बघून घ्या. हाय. तर आता मी चालले आहे मार्केटमध्ये. तर उद्या आहे संक्रांत. तर संक्रांतीसाठी मला काही गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यासाठी मी आता मार्केटमध्ये चालली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण मार्केटमध्ये जाण्याचं हे आहे की मुद्राची फर्स्ट संक्रांत आहे, म्हणजे आमच्या मुलीची फर्स्ट संक्रांत आहे. त्यासाठी मला तिला ब्लॅक कलरचा ड्रेस बघायचा आहे आणि त्याचबरोबर लहान मुलांना जे हलव्याचे दागिने घातले जातात ते सुद्धा मला हवे आहेत. चला तर बघूया मार्केटमध्ये मला काय काय मिळतंय. तर ही आहे स्टेशन जवळची गर्दी. तर मला ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्याची मी एक लिस्ट बनवली आहे, त्यानुसारच मी गोष्टी घेणार आहे. तर प्रत्येक वेळी मार्केटमध्ये जाताना मी एक लिस्ट बनवते आणि त्यानुसारच सामान घेत जाते, म्हणजे इतर गोष्टींकडे आपलं लक्ष जात नाही. जे आपल्याला हवं आहे तेच आपण घेतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मला ड्रेस घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी जाणार आहे आता फडके रोडला. तर आता मी आले आहे फडके रोडला आणि फडके रोडला मला जो ड्रेस हवा होता तो ड्रेस मला इथे मिळाला. नेक्स्ट टाइम मी नक्की तुम्हाला त्या शॉपचं नाव सांगेल, कारण आत्तापर्यंत जे ड्रेस मी मुद्रासाठी घेतले त्या शॉपमध्ये मला सगळे ड्रेस मिळाले. जे लास्ट टाइम मी नवरात्रीसाठी सुद्धा ह्या शॉपमध्ये ड्रेस घेतलेला आणि ह्यांची कॉस्टसुद्धा खूप रिझनेबल आहे आणि ज्वेलरीसुद्धा मला मिळाली. तर शॉपिंग तर डन झाली आहे. तर आज आहे संक्रांतीचा दिवस आणि आत्ता मी पूजा करणार आहे. तर देवाच्या पूजेसोबतच मी संक्रांतीसाठी जे सुगड पूजला जातो त्याची पूजा करणार आहे आणि त्यासाठी हे साहित्य मी एकत्र करून ठेवलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हे जे सुगड आहे, म्हणजे जे मातीचं भांडं आहे, त्याच्यावर मी हळद कुंकूने डॉट्स काढून घेतले आणि स्वस्तिक काढलं. त्यानंतर ह्याची पूजा केली जाते संक्रांती दिवशी. तर त्यासाठी मला वस्त्र लागणार होतं, ते मी आता बनवून घेते. तर सगळ्यात पहिल्यांदा पाटावर मी थोडेसे तांदूळ घेतले आणि त्याच्यावर हा सुगड ठेवला. त्यानंतर सुगडमध्ये ज्या गोष्टी घालायच्या असतात त्या सगळ्या मी घालून घेतल्या. त्याच्यामध्ये होते तांदूळ, सुपारी, गाजर, त्यानंतर मी 5 प्रकारचे ड्रायफ्रूट्स असतात ते घेतले. त्याच्यानंतर आतमध्ये नाणं टाकलं, तिळाचे लाडू टाकले. असं सगळं साहित्य आपण आतमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून फूल आणि वस्त्र घालून पूजा करायची आहे, दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने माझी पूर्ण पूजा झालेली आहे. आता संध्याकाळी आम्हाला थोडंसं फोटो काढायचे होते, त्यामुळे मी थोडंसं डेकोरेशन केलं. म्हणजे जे काही माळा होत्या त्या लावल्या, म्हणजे फोटो चांगले येतील यासाठी. तर घरच्या घरीच आहे त्यामुळे जास्त काही मोठं केलं नाही. तर आता संध्याकाळचे 5-5:30 वाजले आहेत आणि मुद्रा झोपली आहे. तोपर्यंत मी माझा मेकअप जो आहे तो करून घेते. मेकअपसुद्धा एकदम सिंपल ठेवणार आहे, कारण घरातल्या घरात फोटो काढणार आहोत, त्याच्यामुळे एकदम सिंपल मेकअप करते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी माझा चेहरा आहे तो स्वच्छ धुवून मॉइश्चराईज लावून घेतलं आणि आता मी लावते आहे कन्सिलर. आणि मी जो बेस ठेवणार आहे तो एकदम सिंपल आणि एकदम लाईट ठेवणार आहे. तर हे जे कन्सिलर आहे ते लावून झाल्यावर मी ब्युटी ब्लेंडरने ते पूर्ण ब्लेंड करून घेते आणि त्यानंतर मी थोडंसं फाउंडेशन यूज करणार आहे. तर इथे मी मेबलिनचं फाउंडेशन यूज करते आणि ते सुद्धा मी अशाच पद्धतीने ब्लेंड करून घेणार. कन्सिलर आणि फाउंडेशन लावून झाल्यानंतर मी आता माझे आयब्रोज करते. तर इथे माझे आयब्रोज सुद्धा रेडी झाले आहेत. तर बाकी काही न लावता जर फक्त आयब्रोज केले तरी सुद्धा आपला जो चेहरा आहे तो एक वेगळा लुक देतो. आता मी लावते आहे कॉम्पॅक्ट पावडर, ती सुद्धा मी मेबलिनची यूज केली आहे.
आयशॅडोसुद्धा मी एकदम सिम्पल ठेवणार आहे. थोडंसं स्मोकी लुक देण्यासाठी मी इथे ब्राऊन शेड यूज करते आणि त्यानंतर आयलायनर लावणार आहे. तर डोळ्यांचा मेकअपसुद्धा माझा एकदम सिम्पल असणार आहे. तर मला थोडासा स्मोकी लुक हवा आहे म्हणून मी इथे ब्राऊन शेड यूज करते आहे आणि इथे मी लॅक्मीचं आय पॅलेट आहे ते यूज केलं आहे. त्यानंतर लायनर आणि मस्कारा लावून मी माझा जो डोळ्यांचा मेकअप आहे तो कंप्लीट करते. आता लास्ट राहिलं आहे ते म्हणजे लिपस्टिक. तर लिपस्टिक्समध्ये मी एकदम लाईट शेड यूज केली आहे आणि ती मी मेबलिनची यूज केली आहे आणि हीच लिपस्टिक मी ब्लश म्हणून सुद्धा यूज करते. आणि त्यानंतर मी व्यवस्थित ह्याला ब्लेंड करून घेणार आहे आणि खरंच ह्याचा जो लुक आहे तो खूप रिअल, जो तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतोय त्याच्यापेक्षा रिअलमध्ये खूप सुंदर दिसत होता. चला तर मेकअप झालाय, आता मी पटकन रेडी होते आणि माझा पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. तर ही आहे माझी साडी आणि ज्वेलरी जी मी आज संक्रांतीसाठी नेसणार आहे. ही साडी स्पेशल आहे यासाठी कारण ही साडी आहे माझ्या पहिल्या संक्रांतीची. चला तर मी तुम्हाला आता दाखवते मुद्राचा ड्रेस आणि ज्वेलरी. तर हा आहे खण ड्रेस आणि जे हलव्याचे दागिने असतात ते आहे. चला तर फटाफट मुद्राला रेडी करते आणि तुम्हाला दाखवते तिचा फायनल लुक. तर ही आहे आमची मुद्रा, आमची गोलू. El laru. El laru. El laru. चला तर आता भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.